हॅलो गाईज, वेलकम बॅक टू आवर चॅनल. तर आज नेमका आपण काकड आरती समाप्त सोहळ्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची रांगोळी काढणार आहे. तर मेन इंटेन्शन असं आहे की ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये आम्ही इन डिटेल तुम्हाला सगळे ट्युटोरियल वगैरे दाखवणार आहे. तर मला मदत करायला माझी फ्रेंड आहे श्रावणी आणि आबोली आहे. तर ती येते आहे, सध्या ती आली नाही. तर ती आल्यावरती तिला पण आम्ही शोकेस करून मी ह्या दोघी नवीन आहे तुमच्यासाठी. सो तुमची लवकर ओळख होईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा, लास्टपर्यंत बघा, कारण तुम्हाला ह्यामध्ये खूप असे आम्ही टिप्स अँड ट्रिक्स दिली. आणि फर्स्ट ऑफ ऑल ही माझी फर्स्ट पोर्ट्रेट रांगोळी आहे. तर कशी वाटली ती तुम्ही नक्की आम्हाला सांगा. आणि लास्टपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट आणि शेअर करा. थँक्यू. तर मंडळी, तुम्हाला बोललेलं आहे की मी इंट्रो करून देणार आहे, प्रत्येकासोबत इंट्रो करून देणार आहे. तर श्रावणीचं झालं तर ही आबोली दिदी आहे, तिने पण मला मदत केली लास्टपर्यंत. स्मृतीच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि लाईक कमेंट करायला बिलकुल विसरू नका. थांबा थांबा थांबा, लाईक करा आधी चॅनल. समझ रहे हो? तर मंडळी, आपली रांगोळी काढून झालेली आहे. तर मी तुम्हाला फोटोज वगैरे सगळे शेअर करणार आहे. तुम्ही बघा आणि सांगा मला कशी आली आहे रांगोळी. काही चेंजेस वगैरे असतील तर सांगा मला. अर्थात तुमची ॲडवाईस तुम्ही दिलेली मी ऐकली नाही असं कधी होणार पण नाही आहे. तर बघा, मला सांगा, कन्वे करा द मेसेज. आणि होप मी नेक्स्ट टाईम थोडे जास्त चेंजेस करेल आणि इम्प्रूव्हमेंट तर नक्कीच करेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू